सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. कोकणातील गुणवंतांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनासाठी ज्ञानसंगम स्पर्धा मार्गदर्शन केंद्राची घोषणा आमदार नितेश राणे यांनी कणकवली येथील पत्रकार परिषदेत केली. या स्पर्धा परीक्षा केंद्रातून कोकणात सनदी आणि प्रशासकीय अधिकारी घडतील असा आशावाद आमदार राणे यांनी व्यक्त केला. आमदार नितेश राणे आणि ड्रीम्स फाउंडेशनच्या माध्यमातून सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांविषयी मोफत मार्गदर्शन केले जाणार असल्याची माहिती आमदार नितेश राणे आणि प्राध्यापक सुशील अहिरराव यांनी दिली. वचनपूर्तीचे कार्यक्रम आम्ही सगळेजण घेतो, पण आज ही स्वप्नपूर्तीचं ही पत्रकार परिषद आहे. आम्ही सगळ्याच जणांनी एक स्वप्न बघितलं होतं की आपल्या कोकणच्या मातीतून जास्तीत जास्त अधिकारी हे राज्याला आणि देशाला मिळावे, हे राणेसाहेबांच्याकडे आम्ही सगळ्या जणांनी बघितलेले स्वप्न आहे आणि वर्षानुवर्षे हे स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न झालेले आहेत. पण कुठेही आतापर्यंत जे योग्य यश किंबहुना दरवर्षीच्या MPC आणि UPCच्या यादीमध्ये जी कोकणातल्या विद्यार्थ्यांची मुलामुलींची जी काही संख्या दिसली पाहिजे ती आम्हाला कुठेही आतापर्यंत दिसत नाही आणि ती फार मोठी शोकांतिका आहे. आपल्या कोकणाचं नुकसान आहे. आपल्या कोकण 10वी आणि 12वीमध्ये आपलं कोकण डिव्हिजन हे नेहमी अग्रेसर असतं, पण 10वी आणि 12वीच्या नंतर नेमकं ते मुलं काय करतात याबद्दल नेहमी चर्चा होते किंबहुना प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो. आजच्या तारखेला आज ह्या वर्षीच्या रिपोर्टच्या अनुसार जवळपास 80,000 गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत केंद्र आणि राज्य सरकारकडे, पण त्या 80,000 गव्हर्नमेंटच्या नोकऱ्यामध्ये आपल्या कोकणातल्या मुलामुलींना किती त्या भेटतील ह्या खरं म्हटलं तर प्रश्नचिन्हाचा भाग आहे. कारण का आमच्या मुलांमुलींना आत्तापर्यंत योग्य मार्गदर्शन मिळत नाही, योग्य प्रोत्साहन भेटलेलं नाही आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कुठल्याही महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये तुम्ही जाल तर तुम्हाला गावागावामध्ये किंबहुना तालुकानिहाय स्पर्धा परीक्षा केंद्र तुम्हाला दिसतील. मुलांना योग्य मार्गदर्शन तिथे मिळतं, मुलांना प्रोत्साहन भेटतं आणि त्याच्यामुळे मुलं मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जेव्हा निकाल लागतात तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये MPSC आणि UPSCच्या यादीमध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ ह्या इकडचेच अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला तिथे मुलं मुली तिथे मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात. आज ही महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये मराठवाडा, विदर्भ ह्या भागातल्या, पश्चिम महाराष्ट्र ह्या भागातल्या मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांचं वर्चस्व आहे. पण ह्या सेक्टरमध्ये आपलं कोकण कुठे ना कुठेतरी मागे राहतं आहे अशी जाणीव आम्हाला सगळ्या जणांनाच आहे. एका बाजूला रोजगाराचा विषय म्हणजे 80,000मध्ये आपला हिस्सा काय किंवा आपण किती नोकऱ्या मिळवणार ती एक बाब, आणि दुसऱ्या बाजूला प्रशासनामध्ये जोपर्यंत आपल्या मातीवर प्रेम करणारा अधिकारी आपल्याला इथे भेटत नाही तोपर्यंत ह्या मातीला नेमकं काय हवं आहे, लोकांचे काय प्रश्न आहेत हे समजून घेणं इतकी माणुसकी पण कधीकधी त्या अधिकाऱ्यामध्ये नसते. ह्याची जाणीव आणि अनुभव आपल्याला सातत्याने येत असतो. हायवेची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, विजेचे प्रश्न असतील, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये तुम्ही पहा, नगरपालिका असतील, कुठलाही डिपार्टमेंट पहा, कुठलाही अधिकारी दिलेल्या खुर्ची आणि दिलेल्या पदाला कितपत न्याय देतोय आजच्या तारखेला
ह्याबद्दल तुमच्या मनामध्ये आणि माझ्या मनामध्ये नेहमी प्रश्नचिन्ह असतो आणि त्याबद्दल तुम्हीही नेहमी लिहित असता, दाखवत असता आणि आम्हीही त्याबद्दल आवाज उचलत असतो. पण ह्या चित्राबद्दल, हे चित्र बदलायचं असेल तर नुसतं टीका आणि नुसतं आंदोलन करून उपयोग नाही, पण कायमस्वरूपी तोडगा ह्याच्यावर कसा निघेल यावर खरं म्हटलं तर काम करण्याची गरज आहे. आणि त्याचसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र हे मी माझ्या माध्यमातून इथे सुरू करणार आहे आणि त्याचे घोषणा आजच्या निमित्ताने मी आपल्यासमोर करतो आहे. ज्ञान संगम स्पर्धा परीक्षा केंद्र हे त्या स्पर्धा परीक्षेचं केंद्राचं नाव असेल. इथे बसलेले आमचे सुशील कुमार आहेरजी हे ड्रीम्स फाउंडेशन, जे उत्तर महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक असलेलं फाउंडेशन आहे, जे स्पर्धा परीक्षेमध्ये फार मोठं काम ते करतात. जवळपास 2000 पेक्षाही जास्त मुलांना आत्तापर्यंत त्यांनी ट्रेनिंग देऊन प्रशासनाच्या वेगवेगळ्या पदावर आज त्यांच्या माध्यमातून मुलं पोचलेली आहेत. ग्रामीण भागामध्ये फार मोठं काम त्यांचं आहे. आज ह्या क्षेत्रामध्ये जे जे मोठे नावं आहेत, मोठी नावं आहेत, जे लेक्चरर म्हणून येतात, ते सगळेजण ह्यांच्या संपर्कात आहेत आणि उद्या ते आपल्या कोकणामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन मुलांना शिकवताना आपण सगळेजण पाहाल. म्हणून ड्रीम्स फाउंडेशन आणि माझ्या प्रयत्नांनी ज्ञान संगम हे स्पर्धा परीक्षा केंद्र ह्याची घोषणा आज मी आपल्यासमोर करतो आहे. उद्या म्हणजे 12 तारखेपासून ते 1 ऑक्टोबरपर्यंत आमचे ॲडमिशन सुरू होणार आहेत. 3 केंद्र असतील, एक कणकवलीत असेल, एक देवगडमध्ये असेल आणि एक वैभववाडीमध्ये असेल. 12 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर आमचं ॲडमिशन सुरू आहेत. त्यासाठी आम्ही तुम्हाला मोबाईल नंबर तो जाहीर करतो आहे, त्या माध्यमातून मुलांनी संपर्क करावा. मोबाईल नंबर तयार करा, गोसावीचा घेऊन घे. संपर्क करावा. हे पूर्ण जो काय आमचं केंद्र आहे हे पूर्ण मोफत आहे. 1ही रुपयाची फीज मुलांकडून आम्ही घेणार नाही. आणि 1 ऑक्टोबरला जेव्हा ह्याचं ॲडमिशन संपेल, मग 5 ऑक्टोबरपासून त्यांचे पूर्ण क्लासेस सुरू होणार आहे. ते मार्चपर्यंतची पहिली बॅच असणार. त्याच्याबद्दल अजून तांत्रिक माहिती तुम्हाला सुशील कुमारजी देतीलच. पण ह्या तिन्ही सेंटर, कणकवलीचं सेंटर हे SSPM कॉलेजमध्ये असेल, वैभववाडीचं सेंटर हे महाराणा प्रताप कला दालनाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये असेल, देवगडचं सेंटर हे जे आमचं वॅक्स म्युझियम देवगड शहरामध्ये आहे त्याच्या 3ऱ्या माळ्यावर असेल. म्हणजे ह्या तिन्ही सेंटरच्या माध्यमातून मुलांना ह्या प्रशासकीय किंवा स्पर्धा परीक्षांसाठी तयार करण्याचं काम ड्रीम्स फाउंडेशनच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्याबद्दलची पूर्ण तांत्रिक माहिती सुशील कुमारजी आणि अमोल गवे तुम्हाला देतीलच. आता ॲडमिशनसाठी एक जो नंबर मला आपल्यासमोर जाहीर करायचा आहे तो आहे 9623 909867. शहाण्णव 23 90 98 67. हे
9623909867 या नंबरवर फोन करून मुलं उद्यापासून त्यांचं ॲडमिशन सुरू करू शकतात, म्हणजे आपलं नोंदणी करू शकतात. स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्यामध्ये UPSCची पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षा, MPSCच्या राज्यसेवेची पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षा, त्यामध्ये कंबाईनची जी परीक्षा असते की ज्याला PSI STI असिस्टंट या परीक्षांसाठी एकच परीक्षा घेतली जाते, तिची पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, आणि त्याबरोबरच बँकिंग आणि स्टाफ सिलेक्शन या ज्या परीक्षा घेतात त्यांच्या पण पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, या सर्व परीक्षांची कॉम्प्रिहेन्सिव्ह तयारी होईल असा एक अभ्यासक्रम आपण एक 15 विषय समोर ठेवून अभ्यासक्रमाची विभागणी एक 15 विषयांमध्ये करून आपण तो वर्षभराच्या याच्यात डिवाईड केलेला आहे. आणि यामध्ये त्या 15 विषयांपैकी 10 विषयांचे ज्या फॅकल्टीजचे पुस्तकं वाचले जातात, संदर्भ ग्रंथ ज्यांचे आहेत आणि जे MPSCचे विद्यार्थी UPSCचे विद्यार्थी वाचत असतात, असे 10 स्पर्धा परीक्षेचे लेखक मार्गदर्शक आपल्याकडे स्वतः येऊन तो विषय शिकवणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ किरण देसले सर, डॉक्टर किरण देसले सर यांचं अर्थशास्त्र आणि डेव्हलपमेंटचं पुस्तक आहे जे महाराष्ट्रभरामध्ये वापरलं जातं अर्थशास्त्रासाठी, ते स्वतः अर्थशास्त्र या ठिकाणी येऊन शिकवणार. समाधान महाजन सर हे डेप्युटी कमिशनर सेल टॅक्स आहेत, पण त्यांचं आधुनिक भारताच्या इतिहासाचं पुस्तक आहे युनिक अकॅडमीचं, तर ते देखील महाराष्ट्रभरामध्ये वापरलं जातं राज्य लोकसेवा आयोगाला आणि UPSCला, तर ते देखील आपल्याकडे इतिहास स्वतः येऊन शिकवणार आहेत. डॉक्टर तुषार घोरपडे सर हे IRS होते, त्यांनी ते एक्स IRS म्हणजे जॉईन नाही केलं, तर त्यांचं पर्यावरण आणि परिस्थितिकीचं पुस्तक आहे, तर ते देखील आपल्याकडे पर्यावरण परिस्थितिकी शिकवणार आहेत. कपिल पवार सर म्हणून आहेत, ते कॅफो क्लास 1 आहेत जळगावला, तर त्यांचं भारताच्या भूगोलाचं भगीरथ प्रकाशनाचं पुस्तक आहे. भगीरथ नावाच्या क्लासला ते पुण्यातला प्रसिद्ध नामवंत क्लास आहे, तिकडे देखील ते जॉग्रफीचे नामवंत प्राध्यापक आहेत, रेग्युलरली ते घेत असतात जाऊन, ते देखील आपल्याकडे कोकणाच्या विकासाकरता ते त्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवायला तयार झालेले आहेत. त्यानंतर N श्याम सर आहेत, श्याम नारायणचे सर म्हणून, ते संचालक आहेत N श्याम अकॅडमी पुण्याला आहे, त्यांचं अर्थ राज्य नावाचं मासिक निघतं. त्याच्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेचे जे काही पास्ट इयर क्वेश्चन. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल, आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.